हॅलो, आज आपण बघणार आहोत की घरच्या घरी ग्रेप सीड ऑइल कसं बनवायचं। ग्रेप सीड ऑइल म्हणजे द्राक्षांच्या बियांपासून बनणारं तेल। कारण मागच्या हेअर ऑइल वाल्या व्हिडिओमध्ये खूप जणांनी असं विचारलं होतं की हे तेल घरच्या घरी कसं बनवता येईल, कारण ह्याचे होणारे फायदे तर आपल्या सगळ्यांना माहितीच आहेत। आता जर तुम्ही आमचा हा व्हिडिओ बघितला नसेल तर मी आय बटनला तो पिन करत आहे, तो नक्की बघा। आता हे तेल बनवण्यासाठी आपल्याला काय लागणार आहे, तर आपल्याला लागणार आहेत 20 ते 30 द्राक्ष। आता द्राक्ष म्हणजे ग्रेप्सचा सीजन चालू आहे, त्यामुळे ते सहजरित्या मार्केटमध्ये अवेलेबल आहेत। 20 ते 30 द्राक्ष ते नीट धुवून घ्या आणि मग अलगद हाताने त्याची साल काढा। त्यानंतर द्राक्षांच्या बिया वेगळ्या काढा। आता तुम्ही म्हणाल की उरलेल्या पल्पचं काय करायचं, तर त्या पल्पचं तुम्ही ज्यूस बनवून पिऊ शकता, कारण आपल्या स्किनसाठी आपल्या हेल्थसाठी द्राक्ष ही खूप चांगली असतात। आता वेगळ्या काढलेल्या बिया आणि द्राक्षांची सालं एका फॉईल पेपरमध्ये नीट ठेवा आणि ते बंद करून 3 ते 4 दिवस उन्हात सुकू द्या। त्यानंतर 4 दिवसांनी ज्या वेळेला ते नीट सुकेल त्यावेळेला ते मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्या आणि त्याची पावडर एका काचेच्या बरणीत काढून घ्या। त्यानंतर त्यात एक छोटी वाटी ऑलिव्ह ऑइल किंवा खोबऱ्याचं तेल तुम्ही घेऊ शकता, मग ते नीट मिक्स करा। नेक्स्ट स्टेप म्हणजे की तुम्ही आता गॅसवर एक कढाई घ्या आणि त्यात 2 ग्लास पाणी बॉईल करा। मग त्यात ही बरणी 1 तासासाठी गरम होऊ द्या स्लो फ्लेमवर। त्यानंतर गॅस बंद करून ते थंड होऊन द्या। ते थंड झालं की ती जी काचेची बरणी आहे ती बाहेर काढा आणि ते तेल नीट गाळून घ्या। ते बाहेर काढल्यानंतर ती बरणी बाहेर काढल्यानंतर नीट गाळून घ्या आणि गाळून दुसऱ्या एखाद्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवा। हे तेल आठवड्याभरासाठी नीट व्यवस्थित राहतं, पण हे तेल आठवड्यानंतर तुम्ही वापरू नका। हे तेल तुम्ही नवीन बनवा। आता या तेलाचे फायदे किती होतात, म्हणजे खूप फायदे होतात हे तुम्हाला माहितीच आहे, पण फायदे असेही होतात की यांनी तुमचे केस वाढ होते, तुमच्या पापण्यांसाठी, तुमच्या ओठांसाठी, तुमच्या त्वचेसाठी याचे खूप फायदे होतात। तुम्हाला जर डार्क सर्कल्स असतील ते कमी होतील, जर तुमच्या पापण्यांना दाट करायचं असेल तर तेही ह्याच्यात होईल। तर हे तेल वापरून बघा आणि ह्या तेलाचे फायदे काय होतात हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा। हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकन दाबायला विसरू नका। यामुळे आमच्या येणाऱ्या इंटरेस्टिंग व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील।